मस्त माहीमचा हलवा खूप सोपी प्रोसेस आहे आणि हे खालनं वरनं टेक्स्चर बघा मस्त असं ग्लॉसी झाला आहे. छान असं च्युई टेक्स्चर जे हलव्याला एक्सपेक्टेड असतं एक्झॅक्टली तसा झालेला आहे. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण माहीमचा हलवा कसा बनवायचा ते बघतोय. कराची हलवा कसा बनवायचा याची रेसिपी आधी बघितलेली आहे. आता हा मस्त माहीमचा हलवा खूप सोपी प्रोसेस आहे. तर सगळ्यात आधी 1.5 कप दूध घ्यायचं कढईमध्ये. मेजरमेंट्स खूप परफेक्ट हवे म्हणजे ही रेसिपी परफेक्ट होते. यामध्ये साखर घालायची अर्धा कप आणि याला मस्तपैकी उकळी काढून घ्यायची. आता दुधाला इथे व्यवस्थित हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर साखर पण व्यवस्थित विरघळली गेली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालतो. तूप थोडंसं जास्त लागतं हलवा बनवताना. तूप व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा. थोडा थोडा रवा घालत मिक्स करायचा. गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. परफेक्ट. आणि आता हे शिजवून घ्यायचं. छान असं घट्ट होईपर्यंत एकसारखं ढवळत. खूप वेळ नाही लागत, एक 4 ते 5 मिनिटच लागतात. कारण रवा पटकन मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे खूप असा वेळ नाही लागत. एक 5 मिनिटात हे घट्ट होतं. 1-2 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघा हे छान असं दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. तूप पण व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत आलेलं आहे रव्यामध्ये. आणखी एक 2 ते 3 मिनिटात याचा घट्ट असा गोळा बनून तयार होईल. आणखी एक 3 ते 4 मिनिट शिजवल्यानंतर मस्त असा घट्टसर गोळा झालेला आहे आणि पॅनच्या साईड्स पण सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आणखी एक 2 चमचे साजूक तूप मी घालते. त्याने काय होतं, ग्लेज खूप छान येते या हलव्याला तुपामुळे. त्याचबरोबर खायचा रंग ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. वेलची पूड, आणि हा हलवा कायम वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये येतो. तर एक बेसिक फ्लेवर असतो तो म्हणजे केवडा. तर यामध्ये केवडाचं पाणी तुम्ही घालू शकता. माझ्याकडे इसेन्स आहे तर 1-2 ड्रॉप केवडा इसेन्सचे मी घालते. मिक्स करायचं आणि आता हे हलव्याचं मिश्रण बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल व्यवस्थित असं दाटसर झालं आणि पॅनची साईड सोडायला पण सुरुवात केली आणि ग्लेज खूप जबरदस्त आला आहे. तर गॅस बंद करते आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित थंड करूयात. एक 10 मिनिट तरी थंड करून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आता इथे वॅक्स पेपर घेतलाय असा फोल्ड करून आणि बराच मोठा घेतलाय. वॅक्स पेपरच्या ऐवजी फॉईल वापरली तरी चालेल किंवा मग प्लास्टिकचा कागद वापरला तरी चालेल. हे मिश्रण असं स्प्रेड करून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यावर करायचं, नाहीतर मग हे कागद चिकटतो मिश्रणाला. स्पॅट्युलामध्ये एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. आता हे असं बेसिक एक स्प्रेड करून झालं की ह्या दुसरा फोल्ड यावर घालायचा आणि लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने हे असं एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. आता हे असं स्प्रेड करून झालं की हा कागद काढून घ्यायचा. लावा.
यावर सुकामेवा स्प्रेड करून घ्यायचं. बदामाचे काप आहेत आणि पिस्त्याचे काप. पुन्हा कव्हर करायचं. हे लाटून घ्यायचं पुन्हा. छान असं एकसारखं स्प्रेड करून झालं. हवं तर तुम्ही केशर पण यावर लावू शकता. ड्रायफ्रूट घातल्यावर, सुकामेवा घातल्यावर ही प्रोसेस गरजेची आहे, म्हणजे ते वरच्यावर निघून नाही येत. परफेक्ट, मस्त दिसतंय. मस्त असा सुकामेवा छान बसला याच्यावर. आता तुम्ही केशरही लावू शकता. आता काय करायचं, आता हे ड्राय व्हायला खूप वेळ लागतो, साधारण एक रात्रभर तरी ठेवावं लागतं. तर हे असंच एक तासभर ड्राय होऊ द्यायचं. सरफेस थोडासा ड्राय झाल्यासारखं वाटलं की कव्हर करायचं आणि रात्रभर किंवा पूर्ण दिवसभर हे सुकवून घ्यायचं आणि मग त्याचे काप करायचं. तर आता हे उरलेली प्रोसेस आपण उद्या बघूयात. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. चला तर मग इथे हे जे आईस हलवा आहे, माहीम हलवा आहे, हा मी रात्रभर ठेवून घेतलेला आहे. आता चेक करूयात. येस, परफेक्ट असा ड्राय झाला, व्यवस्थित निघतोय, तुम्ही बघू शकाल. मस्त. आता काय करायचं, आता याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. एजेस आधी एकसारखे ट्रिम करून घ्यायचे. परफेक्ट. आता जिथून मी कट केलं आहे खाली वॅक्स पेपर आहे, त्यामुळे कैची घेणार आणि वॅक्स पेपर सकटच कट करणार. म्हणजे मग काय होईल ना, ॲडिशनल परत वॅक्स पेपर लावायची गरज नाही. मस्त, परफेक्ट. आणि आपला हा आईस हलवा बनवून तयार आहे. वॅक्स पेपर पण इझिली निघतो. तुम्हाला हवं तर पेपर चेंज करू शकता, काहीच हरकत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकाल वॅक्स पेपर पण इझिली पील होतं. चला तर मग इथे हलवा बनवून तयार आहे. आता एक ओपन करून बघूयात. टेक्स्चर बघूयात, इझिली पिल ऑफ होत आहेत. मस्त. आणि हे खालनं वरनं टेक्स्चर बघा, मस्त असं ग्लॉसी झाला आहे. छान असं च्युई टेक्स्चर जे हलव्याला एक्सपेक्टेड असतं, एक्झॅक्टली तसा झालेला आहे. मस्त दिसतोय. या दिवाळीमध्ये नक्की बनवून बघा आणि बनवून पाहिला तर फोटो काढून पाठवायला विसरू नका. सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.